तरुणाईमधलं नैराश्य आणि आत्महत्यांसारख्या प्रश्नांवरती जनजागृती करण्याकरता हैदराबादच्या एका 27 वर्षीय तरुणीनं पुढाकार घेतलाय. मानसशास्त्रामध्ये पीएचडी मिळवलेली सना इकबाल बाईक सोलो रायडिंगद्वारे देशभर भ्रमंती करते. सना इकबाल हैदराबादची ही तरुणी बाईक सोलो रायडिंगद्वारे देशभर भ्रमंती करणारे. बाईक रायडिंगची आवड असलेल्या सनाचा 6 महिन्यात 40,000 किलोमीटर प्रवास करण्याचा मानस आहे. आपल्या बाईक रायडिंगद्वारे समाजासाठी काहीतरी करू शकतो या विचारानं सुरू झाली सनाची भ्रमंती. 19 नोव्हेंबरला गोव्यापासून हा प्रवास सुरू झाला असून हैदराबादला तो संपेल. सना इकबाल सध्या औरंगाबादमध्ये आहे. प्रत्येक राज्यातल्या शाळा कॉलेजमध्ये जाऊन विद्यार्थ्यांमधली नकारात्मक भावना कमी करण्यासाठी ती टिप्स देते. जिंदगी बहुत किमती है, खुशियां बांटते रहो, मुस्कुराते रहो, असा संदेश सना आपल्या प्रवासातून तरुणाईला देते. बस मेरा तो इरादा यही है कि ज़्यादा से ज़्यादा बच्चों को बोलूं और ज़्यादा से ज़्यादा लोगों को ये मैसेज पहुँचाऊँ कि सुसाइड बहुत गलत है, डिप्रेशन में रहना नहीं चाहिए, उदास भी नहीं रहना चाहिए. जो भी जिंदगी में मिलता है उसे खुशी लेनी चाहिए. सनाचा हा प्रवास तरुणाईला सुद्धा आनंद देणारा आहे. औरंगाबादमध्ये एका कॉलेजमध्ये तरुणाईसह त्यांच्याच भाषेत गप्पा मारत तिनं सगळ्यांनाच भुरळ घातली. सनाच्या प्रवासासाठी औरंगाबादच्या तरुणाईनंही तिला शुभेच्छा दिल्यात. आजकाल आपण बघतो की गर्ल्सला, मेनली गर्ल्सला खूप प्रॉब्लेम असतात, ज्यांनी सुसाईड वगैरे अशा खूप केसेस गर्ल्सच्या बाबतीत जास्त होतात. सो यासाठी सुद्धा मॅम खूप इन्स्पिरेशनल ठरल्या की बुलेटवर एक मुलगी एवढा अख्खा इंडियाभर ट्रॅव्हल करू शकते, तर मग इतर मुली का नाही करू शकत. ज्यांनी सुसाईड करायचं ज्यांनी ट्राय केलं आहे त्यांच्याबद्दल ती सांगते, ते आम्ही नक्कीच फॉलो करू आणि तिला नक्कीच आम्ही प्रतिसाद देऊ. डॅशिंग सनाचा हा प्रवास खरंच फार मोलाचा आहे. थोड्या थोड्या गोष्टींवरून आजची तरुणाई टोकाचं पाऊल उचलते. या परिस्थितीत सनाचा हा प्रवास तरुणाईला विश्वास देणारा ठरो हीच अपेक्षा आणि सनाच्या प्रवासाला झी मीडियाच्याही शुभेच्छा. विशाल करोळेसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, औरंगाबाद. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.